नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण हिरव्या मुगाची आमटी कशी बनवायची ते बघतोय। खूप मस्त चवदार आणि चविष्ट होते ही आमटी। तर त्यासाठी इथे माझ्याकडे साधारण 1 कप हिरवे मूग आहे, मोड आलेले हिरवे मूग। मोड कसे आणायचे सोपे आहेत। हिरवे मूग घ्यायचे, अख्खे मूग स्वच्छ धुवून घ्यायचे। स्वच्छ धुवून घेतले की पाणी घालून रात्रभर भिजत घालायचे। दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातलं पाणी उपसून काढायचं आणि एखाद्या चाळणीत किंवा सुती फडक्यामध्ये बांधून ते 2 ते 3 दिवस मोड आणण्यासाठी सोडून द्यायचे। इन बिटवीन तुम्हाला वाटलं की ते मिश्रण खूप ड्राय होतंय, मूग सुकले, त्यातलं पाणी निघून गेलं तर पाण्याचा एक शिपका द्यायचा। आता यामध्ये आपण घालूयात 1 पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ, थोडंसं पाणी, मूग शिजतील इतकं पाणी। तुम्हाला हवं तर तुम्ही फोडणी घालून त्यामध्ये पण हिरवे मूग शिजवून घेऊ शकता, पण त्याला वेळ लागतो त्या प्रोसेसला। कुकरमध्ये 1 शिट्टीमध्ये शिजून येतात। तर आता फक्त मी एक शिट्टी काढून हे मूग शिजवून घेणार आहे। नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। हिरवे मूग शिजवून होतात तोवर आपण आमटीची तयारी करूयात। कढईमध्ये 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची। मोहरी मस्त तडतडली पाहिजे। हो, मोहरी तडतडली म्हणजे त्याची फोडणी खूप खमंग बसते। अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा। मिक्स करायचं आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपण परतून घेऊ। फोडणीमध्ये हिंग घालायचं राहिलं तर थोडासा कांदा बाजूला करून फोडणीमध्येच घालायचं, नंतर घालायची गरज नाही। आता हिंग घालते। चला तर मग कांद्याला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे। आता यामध्ये आपण घालतोय बारीक चिरलेला टोमॅटो आणि 1 चमचाभर फक्त लसूण आहे, किसून घेतलाय। लसूणचा खमंगपणा खूप छान उतरतो, नक्की वापरून बघा। आलं लसूण नाही घालायचं, फक्त लसूणची पेस्ट आहे आणि हे आपण 1-2 मिनिट परतून घेऊ। कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं एकजीव झालं की यामध्ये 1 चमचाभर गोडा मसाला घालायचा। आता हा माझ्याकडे मधुराज रेसिपीचा आहे म्हणून मी घालते। हाच वापरला पाहिजे असं काही नाही, ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरी चालेल। काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट। आणि हे मसाले ऑर्डर करण्यासाठी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे। मिक्स करूया। 1-2 मिनिट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं। मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा। मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस। मसाला मस्त असा परतून झाला की जे हिरवे मूग आपण शिजवून घेतलेत हे घालायचे। परफेक्ट। आता इथे तुम्ही बघू शकता हिरवे मूग छान असे मऊसूत शिजलेत। मीठ चवीपुरतं, मूग शिजवताना मीठ आपण घातलंय त्यामुळे अगदी बेताने घालायचं मीठ। मिक्स करायचं। पाणी हवं तर तुम्ही ॲड करू शकता आणखी आणि मस्तपैकी 5 ते 6 मिनिट छानपैकी उकळून घ्यायचं, म्हणजे हे जे मसाल्यांचा चव आहे, फ्लेवर आहे, ती मस्तपैकी हिरवे मुगामध्ये उतरते। चला तर मग मस्तपैकी 7 ते 8 मिनिट ही आमटी मी छान शिजवून घेतली आहे। सुगंध अफलातून येतोय आणि तुम्ही इथे बघू शकता रंग तर जबरदस्त आलाय, तर्री छान आली आहे। खूप वेगळ्या पद्धतीची भाजी आहे ही। कशी खायची ही आमटी? अर्थातच आमटी भाताबरोबर छान लागते, कुठल्याही प्रकारची गरम गरम आमटी आणि वाफाळलेला मस्त भात किंवा मग गरमागरम भाकरी अशी तव्यावरची काढून ती चुरून गरम गरम
ही आमटी टाकून खायची, भरपूर सारं असं साजूक तूप, किंवा मग पोळीबरोबर खाऊ शकता, किंवा मग ब्रेड बरोबर पण जबरदस्त लागते ही आमटी. बॅचलर असाल, माझ्या तोंडाला पाणी सुटलं, बॅचलर असाल किंवा पोळी बनवायला वेळ नसेल किंवा काहीतरी शॉर्टकट हवा असेल तर लादी पाव किंवा आपलं रेग्युलर स्लाइस ब्रेड आणि ही आमटी, हे कॉम्बिनेशन पण जबरदस्त लागतं. तर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट आणि शेअरही करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग झणझणीत आणि चमचमीत रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.